हे बोल, हे कुर्ले फेटा, तो बांगडो, तो जाय बांगडो आणि ही दोडी आहे बाळा. अरे इल्लय एवढी सगळी कोळंबी फक्त 100 रुपयाची. आता मी प्रॉन्स फ्राय करणार आहे. कढईत तेल तापलेलं आहे. भरपूरची लसूण ठेचून घातलेली आहे. लसूण जास्त बारीक नाही केली आहे. लसूण व्यवस्थित फ्राय करून घेणार. आता हिरवी मिरची, पण फ्राय करून घेणार आहे. यात आलं नाही वापरणार आहे. लसणीचंच प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे. थोडं जाडसरच कापून घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित फ्राय करणार आहोत. बाजूला मच्छीची कढी बनत आहे. मीठ, मी लावेन मम्मी भात नंतर. कांदा फ्राय झालेला आहे. मालवणी मसाला घालूया. हळद, थोडा अजून मसाला. फक्त हळद आणि मालवणी मसालाच वापरणार आहोत. एकदा जरा परतून घेऊया आणि मग प्रॉन्स टाकूया. प्रॉन्स घालूया आता. मीठ घालणार आहोत. हा कच्चा हापूस आंबा आहे. आज आपण कोकमऐवजी कैरी वापरणार आहोत. ही कैरी खूप आंबट असते. पातळ असे सालं काढून केलेली आहेत. आता सगळं व्यवस्थित शिजवून घेऊया. अजून थोडी वापरणार आहोत. प्रॉन्स जवळजवळ 13 ते 14 मिनिटे शिजवलेली आहे. प्रॉन्स शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूया.